आयुष्यातला सर्वात आनंदी काळ तो म्हणजे बालपण. तर मी बालपणाविषयीच कविता करणार आहे. कवितेचे शीर्षक आहे रम्य बालपण. बालपण सर्वांचंच असतं सारखं, ना श्रीमंत ना गरीब, कुणीच नसतं याला पाहिजे. बालपण सर्वांचंच असतं सारखं, ना श्रीमंत ना गरीब, कुणीच नसतं याला पाहिजे. बालसुलभ प्रश्न आणि शंका, मलाही हेच हवं असा हट्टीपणाने केलेला डंका. बालपण प्रश्न आणि शंका, मलाही हेच हवं असा हट्टीपणाने केलेला डंका. मिळे मग धम्मक लाडूंनी चापटपोळी, मिळे मग धम्मक लाडूंनी चापटपोळी, मोठ्याने रडण्याची उठे मग आरोळी. असंच असतं प्रत्येकाचं बालपण, ना कुणाचं जास्त ना कुणाचं ऊन. वाटे उणिव्याची आयुष्य वाटे भासे सुन सुन. भातुकली नीलपंडावाची गंमत न्याय, सोबतीस चोर पोलीस गमतीशीर लगोत. शाळेतल्या गमती जमती नि घरातल्या करामती, काल आज उद्या या शब्दांचा उल्लेख नेहमीच गोंधळ. आजारी असताना औषधे आणि इंजेक्शन पासून लपण्याची वेगळीच तारा. असंच असतं प्रत्येकाचं बालपण, ना कुणाचं जास्त ना कुणाचं ऊन. वाटे उणिव्याची आयुष्य भासे सुन सुन. आज मोठेपणी बालपणाची येई मज सर, आज मोठेपणी बालपणाची येई मज सर. बालपणी बागुल गुळाचं होतं मज भाई, आज मोठेपणी महागाई बेकारी भ्रष्टाचाराचा झालाय बागुल गुळा. पुन्हा यावे बालपणीची जन्म दिवस, ना कुणाचा मत्सर ना कुणाचा हेवा. खरंच आहे बालपण देगा देवा, मुंगी साखरेचा डबा. धन्यवाद.